स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर। तर आज मी बनवणार आहे कलिंगडाचा ज्यूस। तर आता मी या मोठ्या मोठ्या फोड्या करून घेतलेल्या आहेत, त्यातल्या आपण आता बिया काढून घेणार आहोत। मी इथे कलिंगड कट करून घेतलेला आहे, इथं बर्फ घेतलेला आहे आणि 2 टीस्पून साखर घेतलेली आहे। तर आपण सगळ्यात अगोदर कलिंगड मिक्सरच्या भांड्यात टाकून आणि बर्फ पण टाकून आणि साखर टाकून बारीक करून घेणार आहोत।